महाशिवरात्र स्पेशल मध्ये आज आपण साबुदाणा भजी बनवणार आहोत। नमस्कार मैत्रिणींनो, साजिद मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। हे साबुदाणा पीठ घेतलेला आहे, हे चवीनुसार मीठ आहे, थोडीशी लाल मिरची कुटून घेतलेली आहे आणि हे 2 कच्चे बटाटे सोलून घेतलेले आहेत किंवा साली काढून घेतलेले आहेत। एक भांडे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेले आहे। आता आपल्याला मोठ्या किसणीची बिळा असतात त्याच्याने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे। असं किसून घ्यायचं आहे। दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत। आता आपण त्यातून असा बटाटा बाजूला काढून ठेवायचा आहे पाण्यातून। एक 2 पाण्याने आपल्याला बटाटा धुवून घ्यायचा आहे। मी आता परत एकदा धुवून घेणार आहे। दुसरं पाणी घेतलेलं आहे, त्यातही बटाटा आपल्याला छान धुवून घ्यायचा आहे। आता आपल्याला छान असं हातावरती दाबून घ्यायचं आहे। त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे। असं छान दाबून घ्यायचं आहे। जमल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे। त्याचं कुटून घेतलेली लाल मिरची, चवीनुसार मीठ, दोन चमचे टाकलेले आहेत मी साबुदाणा पीठ। हा 3रा आहे आणि हा 4था आहे। सुरुवातीला असं छान एकत्र करून घ्यायचं आहे। असं छान हाताने असं कुस करून छान एकजीव करायचं आहे। तुम्हाला लाल मिरची नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता। आता मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। आता आपण भजी तळायला घेऊया। अशी भजी घ्यायची आहेत आणि अशी सोडायची आहेत। छोटी छोटीच घ्यायची आहेत। हे भजी करताना आपल्याला साबुदाणा भिजवावाही लागत नाही आणि आपल्याला बटाटा हे उकडून घ्यावा लागत नाही आणि खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी होते। तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा। सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत आणि आपले तळूनही झाले छान सोनेरी रंगापर्यंत। आता आपण ते काढून घेणार आहोत। हे भजी छान क्रिस्पी झालेले आहेत। याच पद्धतीने उरलेल्या पिठाचे हे आपण भजी करून घेऊयात।
खूप छान आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.